टुडे विल स्टार्ट विथ द टॉपिक वेल्डिंग. पहिलं आपण इथं क्लासिफिकेशन वगैरे बघणार आहे. फ्युजन वेल्डिंग वगैरे काय ते बघू. फ्युजन वेल्डिंग आता त्याला नाव का बरं दिलेलं आहे, आपण इथून स्टार्ट करूया क्लासिफिकेशनपासून. आता बघा याच्यामध्ये इथं आहे फ्युजन वेल्डिंग. ठीक आहे. फ्युजन वेल्डिंगमध्ये केमिकल आणि इलेक्ट्रिकल दोन्ही पण एकत्र येतं, म्हणून आपण इथं काय म्हटलेलं आहे, फ्युजन वेल्डिंग. केमिकलमध्ये काय आहे बघा, फ्लेम यूज करतो आपण. ठीक आहे. इथं सॉलिड रिॲक्टन्स फ्लेम प्लस फ्लक्स. आता याच्यामध्ये आपण ॲक्च्युली काय ते डिटेलमध्ये बघू. केमिकलमध्ये काय येतं, फ्लेममध्ये एक फ्लेम यूज करतो आपण, आणि फ्लक्स काहीतरी पावडर फॉर्म वगैरे केमिकल्स वगैरे यूज करतात, तिथं फ्लक्स म्हणतात. किंवा त्याच्यात जे काय आपण गॅस यूज करणार आहे त्याला फ्लक्स म्हणतात. ते नंतर आपण बघू वाटलं असतं काय ते. ठीक आहे. आता इलेक्ट्रिकलमध्ये बघा, आर्क वेल्डिंग, रेजिस्टन्स वेल्डिंग, इंडक्शन वेल्डिंग, रेडिएशन वेल्डिंग. ठीक आहे. याच्यामध्ये 4 टाईप आहे. आपल्याला मेन तर आर्क वेल्डिंग आणि रेजिस्टन्स वेल्डिंगच बघायचं आहे. इंडक्शन वेल्डिंग आणि रेडिएशन वेल्डिंगचे एवढे काही टाईप नाही. तर याच्यात केमिकल पण आलं, इलेक्ट्रिकल पण आलं, त्यामध्ये आपण काय म्हणतो, फ्युजन वेल्डिंग. आता ॲक्च्युली आपण मेन क्लासिफिकेशन हे इलेक्ट्रिकल वेल्डिंगचं बघणार आहे. आता तिकडे बघू आपण. आता हे बघा इथं इलेक्ट्रिकल वेल्डिंग. ओके. आता इलेक्ट्रिकल वेल्डिंगमध्ये बघा, हे आहे रेजिस्टन्स वेल्डिंग, आर्क वेल्डिंग. मी जे म्हटलं आपल्याला हे 2 वेल्डिंग मेन बघायचे. रेजिस्टन्स वेल्डिंगमध्ये बट वेल्डिंग, फ्लॅश बट वेल्डिंग, स्पॉट वेल्डिंग, प्रोजेक्शन वेल्डिंग, सीम वेल्डिंग. ठीक आहे. हे आपल्याला एक्सप्लेनेशन पाहिजे. नंतर आहे परक्युशन वेल्डिंग किंवा एनर्जी स्टोरेज वेल्डिंग. तर याच्यामध्ये एक्सप्लेन नाही केले. आपल्याला पहिले 1 2 3 4 5 हे 5 बघायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर आर्क वेल्डिंग. आता आर्क वेल्डिंगमध्ये आपल्याला मेटल आर्क वेल्डिंग बघणार आहे, आपण कार्बन आर्क वेल्डिंग बघणार आहे. याच्यामध्ये आपण आर्क यूज केलेले. आता 1 बाय 1 आपण वर्किंग प्रिन्सिपलमध्येच बघू ॲक्च्युली याच्यात काय केलेले. ठीक आहे. इथे जास्त एक्सप्लेन करण्यापेक्षा, पण इथेचा सगळं काय क्लासिफिकेशन आहे. त्याच्यानंतर आता हे बघा, ॲडव्हान्टेजेस ऑफ इलेक्ट्रिकल वेल्डिंग. आपण ॲडव्हान्टेजेस बघून घ्या. ॲक्च्युली इलेक्ट्रिकल वेल्डिंग काय यूज करतो आपण, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय. आता बघा, क्लीन प्रोसेस, म्हणजे गॅस फ्युम्स वगैरे प्रोड्यूस नाही होणार. ठीक आहे. ते एकदम क्लीन आहे. टाईम रिकवर फॉर वेल्डिंग इज लेस, म्हणजे हीट चांगली प्रोड्यूस होणार. हीट चांगली प्रोड्यूस झालं म्हणजे वेल्डिंग पण चांगली होणार. वेल्डिंग चांगली झालं तर तुम्हाला टाईम कमी लागणार. त्याच्यानंतर इथं हीट इज प्रोड्यूस ॲट कन्व्हिनियंट प्लेस, म्हणजे आपल्याला जिथं पाहिजे हीट प्रोड्यूस करायचं आहे त्या प्लेसला आपण हीट प्रोड्यूस करू शकतो. त्याच्यानंतर कंट्रोल इज इफेक्टिव्ह. ठीक आहे. त्याला कंट्रोल्स वगैरे दिले. आपण ट्रान्सफॉर्मर यूज केले, ऑटो ट्रान्सफॉर्मर यूज केले, मग त्याच्यामध्ये व्होल्टेज करंटमध्ये कंट्रोल केलं का बाकी सगळं हीट कंट्रोल होऊन जाणार. त्यामुळे कंट्रोल इज इफेक्टिव्ह. होमोजिनियस अँड गुड क्वालिटी वेल्ड इज ऑब्टेन, म्हणजे एकदम होमोजिनियस आणि गुड क्वालिटी म्हणजे याची गुड. होमोजिनियस म्हणजे एकदम सगळ्या ठिकाणी सारखी हीट प्रोड्यूस करणारे किंवा वेल्डिंग सारखी करणारे. कॉन्स्टंट अँड गुड क्वालिटी वेल्ड इज ऑब्टेन, त्या ठिकाणी कॉन्स्टंट करणारे. त्यात इक्विपमेंट आर हँडी टू यूज. इक्विपमेंट पण याचे हँडी असणार. छोटे छोटे इक्विपमेंट, जास्त एक ट्रान्सफॉर्मर असतो आणि बाकी क्लॅम्प्स वगैरे होल्ड वगैरे करण्यासाठी ते आपण बघू काय काय ते. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आता बघा, आपण 1 बाय 1 वेल्डिंगपासून स्टार्ट करू. फर्स्ट आहे बट वेल्डिंग. आता याच्यामध्ये मी थोडंसं आता इथं झूम करतो तुम्हाला समजण्यासाठी, पण एक समजून घ्या म्हणजे आपल्याला बाकीचे एकदम इझी जातील. आता बघा बट वेल्डिंग काय. बट वेल्डिंगमध्ये बघू आता काय केलेलं आहे बघा. इथं फिक्स क्लॅम्प आहे. ओके. मुवेबल क्लॅम्प आहे. काय असतं ते आपण बघू. पीसेस ऑफ पाईप टू बी वेल्ड, म्हणजे इथं आपण पाईप्स वगैरे रॉड्स वगैरे आपण वेल्ड करू शकतो. इथं म्हटलेलं आहे पीसेस ऑफ पाईप टू द वेल्ड. इथं आहे फोर्स लावलेला आहे. ओके. आणि इथं ट्रान्सफॉर्मर व्होल्टेज आपण बी यूज केलेलं आहे. आता आपण फर्स्ट काय करतो, इथं फिक्स क्लॅम्प आणि मुवेबल क्लॅम्प. हा तर मूव आहे. पहिलं आपण काय करतो, याच्यामध्ये आपल्याला जे वेल्ड करायचं, म्हणजे इथं आता आपण पाईप म्हटलेलं आहे, तर सपोज आपल्याला पाईप वेल्ड करायचं आहे, तर आपण इथं क्लॅम्पमध्ये फिक्स केला आणि इथं फोर्स लावला. आणि इथं बघा, इथं जर तुम्ही लक्ष दिलं तर इथं ते आपण कनेक्ट केलं आहे, जॉईन केलेलं आहे. त्याच्यानंतर जॉईन केल्यानंतर इथं आपण काय करतो, याला सप्लाय देतो विथ रिस्पेक्ट टू ट्रान्सफॉर्मर, विथ द हेल्प ऑफ ट्रान्सफॉर्मर. ठीक आहे. आणि इथं ट्रान्सफॉर्मर बघा स्टेप डाऊन आहे. आता इथं व्होल्टेज आपण कमी करतो, तर व्होल्टेज कमी केलं तर करंट वाढतो. करंट वाढलं तर हीट जास्त प्रोड्यूस होईल आणि आपल्याला इथं वेल्डिंग चांगली भेटेल. तर बघा इथं जॉईंट आहे, आपण फोर्स केला, याला फोर्स लागतं, म्हणजे फोर्स ठेवावं लागतं. जॉईंट चांगलं करण्यासाठी आपण याच्यात फोर्स देतो. 2 पीसेसमध्ये चांगलं जॉईन होण्यासाठी आपण त्याला फोर्स देतो. आता त्याच्यात बघा
फोर्स दिल्यानंतर मग हे काय होणार, वेल्डिंग याची चांगली होणार. तर ही जी आपण अशी प्रोसेस जी करतो त्याला आपण म्हणतो बट वेल्डिंग. आणि बट वेल्डिंगमध्ये अजून एक आपल्याला हे बघायचं आहे की आपण काय काय करू शकतो. बट वेल्डिंगमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये इथं दादा पाईप्स म्हणजे रॉड्स पण तुम्ही घेऊ शकता, पाईप्स घेऊ शकता, ठीक आहे, वायर्स असतात. हे 3 गोष्टी आपण बट वेल्डिंगमध्ये जॉईंट किंवा वेल्ड करू शकतो, ठीक आहे. लक्षात आलं. आपण काय केलं, ट्रान्सफॉर्मर यूज केला, स्टेप डाऊन, व्होल्टेज कमी होतं पण करंट इन्क्रीज होतं, ही चांगली भेटते. आणि याच्यात फोर्स लावावं लागतं आपल्याला. त्या फोर्समुळं काय होतं की त्याच्यात वेल्डिंग प्रॉपर असते. नंतर एकदा वेल्ड झालं, जॉईंट चांगलं झालं तर आपण ते फोर्स रिमूव्ह करून टाकतो. त्याच्यानंतर आता हा एक टाईप आहे. पहिला फर्स्ट बघितला आपण बट वेल्डिंग. त्याच्यानंतर आहे फ्लॅश बट वेल्डिंग. आता याच्यामध्ये बघा जास्त वेगळं काही नाही, सेम आहे फ्लॅश बट वेल्डिंग पण. आता याच्यात काय केलेलं आहे फ्लॅश बट वेल्डिंगमध्ये, आपल्याला तसं बघितलं गेलं तर याचं फक्त मॉडिफिकेशन आहे बट वेल्डिंगचं. तसं हे बघायला गेलं तर सेम आहे. ट्रान्सफॉर्मर तिकडे पण होता, इकडे पण ट्रान्सफॉर्मर आहे. फोर्स तिकडे पण यूज केला होता, इकडे पण यूज केला. इथं क्लॅम्प्स आहे, तिकडे पण होते, ठीक आहे. आता इथं आपण ही वेल्डिंग कशासाठी करणार ते आपण ॲप्लिकेशन बघू. पण याच्यामध्ये काय केलं आहे आता इथं वेगळं काय, फक्त हे फिन्स आहे, ठीक आहे. हे फिन्स म्हणजे एक प्रकारे फ्लॅश एक प्रोड्यूस केला म्हणजे तिथे एक आर्क प्रोड्यूस होतो आहे. फ्लॅश बट म्हणण्यापेक्षा तिथे एक फ्लॅश म्हणजे एक आर्क प्रोड्यूस होतो. याच्यामध्ये फक्त एवढंच चेंजेस आहे. बाकी सगळं आपण त्याच्यासारखं याच्यात कॉन्स्टंट ठेवलं आहे. ट्रान्सफॉर्मर यूज करून कमी व्होल्टेज केलं, हाय करंट ठेवलं, चांगले त्याच्यामध्ये हीट प्रोड्यूस म्हणजे फिन्स तयार व्हायला पाहिजे, ते फ्लॅश तयार व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण काय केलं, त्याच्यात करंट चांगला प्रोड्यूस केला, त्याच्यात फोर्स दिले, क्लॅम्प्स वगैरे यूज केलेले. आता याचे ॲप्लिकेशन काय करायचं आहे, याच्यात ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला की पाईप्सच वेल्ड करायचे. जसं त्याचं आपण पाईप्स वेल्ड केले, याच्यामध्ये पण पाईप्स वेल्ड केले, पण याच्यात मेटल जे असणार आहे ते डिसिमिलर असणार आहे. म्हणजे आपण जर मेटल फॉर एक्झाम्पल इथं कॉपर असेल तर इथे ॲल्युमिनियम असेल, असे वेगवेगळे डिसिमिलर मेटल्स आपण याच्यामध्ये यूज केले. त्यांचं ट्यूबिंग वगैरे करून ते यूज केलं. म्हणजे रेफ्रिजरेटर पार्टसाठी म्हणजे जिथं आपल्याला वेगळे मेटल्स आहेत ते जॉईन करायचे, त्यासाठी फ्लॅश बट वेल्डिंग केलं आहे. त्यासाठी आपल्याला इथं फ्लॅश लागतं. मागे फ्लॅशमध्ये इथं आपण फ्लॅश म्हणजे एक आर्क जो प्रोड्यूस होतो आपल्याला ते करावं लागतं इथं, ठीक आहे. पण याला आर्क वगैरे नाही म्हणणार तुम्ही, पण याच्यामध्ये एक थोडंसं फिन्स वगैरे यूज करून आपण जे इलेक्ट्रोड्स असतात तिथं आपण फ्लॅश प्रोड्यूस करू, ओके. हा झाला सेकंड टाईप. नेक्स्ट एक मिनिट, त्याच्यामध्ये अजून एक सेकंड झालं, ओके ठीक आहे, ते दोनच आहे. नेक्स्टमध्ये बघू आता आपण. इथं झालं थर्ड. आता बघा या थर्डमध्ये काय केलेलं आहे. आता स्पॉट वेल्डिंग इथं आता नावाने लगेच समजणार आहे. पहिले तेच सांगून देतो मी. स्पॉट वेल्डिंग म्हणजे बघा आता हा इथं स्पॉट दिलेला आहे, याला म्हणतात स्पॉट वेल्डिंग. एक स्पॉट देतो आपण फक्त. आता बघा इथं परत काय केलं आहे, हे 2 इलेक्ट्रोड्स आहे, इथं मेकॅनिकल प्रेशर दिलं आहे, हे 2 काय आहे इलेक्ट्रोड्स आहे. इथं दाखवलं पण हे इलेक्ट्रोड्स आहे, ठीक आहे. इथं नंतर हा वेल्ड आहे, हा जो केला आहे स्पॉट तो वेल्ड आहे. त्याच्यानंतर इथं मेटल शीट आहे. आता आपण याच्यामध्ये बघा आता मागे आपण काय यूज करत होतो आत्तापर्यंत, रॉड करत होतो, वायर करत होतो, ठीक आहे, पाईप होतो. पण आता इथं स्पॉटमध्ये आपण शीट यूज करणार आहे. आता त्या ॲप्लिकेशनची वेळेस बघू आपण काय. त्याच्यामध्ये काय केलं आपण, मेकॅनिकल प्रेशर दिलं, इलेक्ट्रोड यूज केलं. आणि इलेक्ट्रोड याच्यात क्लॅम्प वगैरे यूज नाही केलेले, याच्यात आपण इलेक्ट्रोडनेच प्रेशर देणार आहे. इथं हा एक इलेक्ट्रोड आहे आणि इथं खाली आहे, त्यांनी प्रेशर देणार आहे. प्रेशर दिल्यानंतर इथं आपण मेटल शीट आहे, याच्यात आपण मेटल शीट वेल्ड केलं आणि आज इथं फक्त स्पॉट क्रिएट केला. म्हणजे जिथं आपल्याला गरज आहे आपण तिथं फक्त एक स्पॉट देतो. त्याचं ॲप्लिकेशन कसं होईल, वेल्डिंग मेटलिक शीट्स 10 mm to 12 mm थिकनेस. म्हणजे जे शीट्स आहे, हा एक 1 शीट्स आणि इकडे एक 1 शीट, जे मेटल शीट्स आहे ते 10 mm to 12 mm थिकनेसचे आपण याच्यामध्ये वेल्ड करू शकतो. पहिला याच्यात रॉड होते, वायर्स होते, पाईप्स होते, याच्यामध्ये आता शीट्स आलेले. त्याच्यानंतर आता इथं फोर्थ वन आहे प्रोजेक्शन वेल्डिंग. आता बघा इथं काय आहे, प्रोजेक्शन वेल्डिंग. आता याच्यामध्ये इथं जे इलेक्ट्रोड्स बघा आतापर्यंत आपले इलेक्ट्रोड्स कसे होते, आता याच्यामध्ये फ्लॅट इलेक्ट्रोड्स आहे, ठीक आहे, मेटल शीट्स आहे. याच्यामध्ये आता प्रोजेक्शन म्हणजे बघा असे प्रोजेक्शन काढले म्हणजे नॉच काढलेले, ठीक आहे. असे वेगवेगळे आपण याच्यात नॉच काढून म्हणजे याच्यात आपण बंच करून असे वेगवेगळे शीटमध्ये आपण काय करतो. म्हणजे आता इथं वेल्डिंग कुठं होणार आहे, इथंच वेल्डिंग होणार आहे, ठीक आहे. 2 ठिकाणी इथं पूर्ण असं पूर्ण शीटला वेल्डिंग नाही होणार आहे. इथं फक्त काय होणार आहे, जिथं आपण नॉच काढू तिथं, त्यामुळे त्याला प्रोजेक्शन म्हटलेलं आहे. तिथंच वेल्डिंग होणार प्रोजेक्शनची ठिकाणी. आणि एक आहे मॉडिफाईड आहे, तिथं मॉडिफाईड फॉर्म ऑफ आहे स्पॉट वेल्डिंग. स्पॉट वेल्डिंगला फक्त आपण स्पॉट देतो, इथं पण आपण स्पॉटच करतो. पण इथं प्रोजेक्शन येते तेवढं नॉच काढलेलं आपल्याला तिथंच करायचं आहे, ते फक्त मॉडिफाय व्हर्जन ऑफ स्पॉट वेल्डिंग आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपण स्पॉट द्यायचे तिथं. इथं पण तेच केलं आहे, करंट वगैरे पास करून आपण काय केलेलं आहे, इथं हीट प्रोड्यूस केलेलं आहे आणि तिथं स्पॉट देऊन आपण
वेल्डिंग केलेले. आता याचं ॲप्लिकेशन तुम्हाला कुठं भेटेल? मेटल वेल्डिंग ऑफ मेटल शीट्स फॉर मास प्रोडक्शन रेफ्रिजरेशन रॅक्स. तर याच्यामध्ये मेटल शीट्सच यूज केलेलं आपण आणि रेफ्रिजरेशन रॅक्स वगैरे तिथं आपण यूज करतो याची वेल्डिंग. ठीक आहे. त्याच्यानंतर आता नेक्स्ट आहे, आता हे बघा सीम वेल्डिंग. लास्ट वन इथं काय आहे? सीम वेल्डिंग. याच्यामध्ये काय केलं आहे बघा, ट्रान्सफॉर्मर तेच यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर स्टेप डाऊन आहे, हाय करंट प्रोड्यूस होईल. इथं करंट इथं मिळतो, ओके, हाय. त्याच्यानंतर हाय करंट प्रोड्यूस झाल्यानंतर हीट जास्त डेव्हलप होईल. याच्यामध्ये आता काय केलेलं आहे, रोलर इलेक्ट्रोड्स आहे. ठीक आहे. आपण आत्तापर्यंत रोलर इलेक्ट्रोड्स यूज नव्हते केलेले. याच्यामध्ये रोलर इलेक्ट्रोड्स आहे, हे 2 मेटल शीट्स आहे. ठीक आहे. ही सिरीज ऑफ स्पॉट आहे. आता हे मॉडिफाईड म्हटल्यापेक्षा एक स्पॉट वेल्डिंगच आहे, पण मग याच्यामध्ये कसं केलेलं आहे, सीम वेल्डिंग आहे. म्हणजे बघा सीम सीम म्हणजे कसं, आता तुम्ही बॉल्स बघितले कोणते, आपले सीझन बॉल जे इंटरनॅशनल खेळतात, त्याच्यात कसं एक सीम असतो. तुम्ही बघा असं एक धाग्याने काय केलेलं असतं आपण, ते शिविंग केलेली असते. तसं तुम्ही तसं धाग्याने जर केलेलं असेल, ठीक आहे, म्हणजे इथं वेगवेगळे आपण काय करतो, जे शिवण्याचं काम करतो आपण, शिविंग मशीन जे करतं ते तसेच एक पट्टी असते, फक्त ते स्पॉटमध्ये करतो आपण. बघा इथं असे 4 त्याला म्हणतो सीम. आपण असं सीम केलेलं आहे. ठीक आहे. सीझन बॉलाचा सीम असतो तसं आता इथं सीम आहे, असे 4 टाईपचे सीम आहे इथं केलेले आपण. ठीक आहे. याला म्हणतात सीम वेल्डिंग. स्पॉट करून असे वेगवेगळे केले. इथं म्हटलेलं आहे बघा, सिरीज ऑफ स्पॉट वेल्डिंग. ठीक आहे. इथं मेटल शीट्सचे रोलर इलेक्ट्रोड्स यूज केलेले आहे. आणि याला आपण काय करणार आहे, आता रोलर इलेक्ट्रोड्स काय याला फिक्स करण्यासाठीच आपण यूज केलेले आहे. आणि जे स्पॉट आहे ते स्पॉटमध्येच यूज करून आपण त्याला फक्त सीममध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आता आपण आता याचं सीम वेल्डिंगचं ॲप्लिकेशन चांगल्या ठिकाणी असणार आहे, कारण की याच्यात आपण काय करतो, पुरं सीम देतो, म्हणजे वेल्डिंग जास्त करतो. याचं ॲप्लिकेशन तुम्ही कुठं करू शकता, वेल्डिंग ऑफ लार्ज लेंथ ऑफ मेटल शीट्स. हे पण मेटल शीट्स पण लार्ज लेंथ, कारण की आता याच्यात आपण एक सीम केलेली, म्हणजे मेटल शीट्स ही लार्ज जरी असली तरी हे त्याला चांगलं वेल्ड करू शकतं. लार्ज लेंथ ऑफ मेटल शीट किंवा गॅसोलिन टँक्स वगैरे, मोठे मोठे गॅसोलिन टँक्स असतात. पण ही सीम वेल्डिंग भरपूर ठिकाणी यूज करते, कारण की सीम आपल्याला काय करेल, चांगलं वेल्डिंग देईल. स्पॉटच्या ठिकाणी कसं आपण एकच स्पॉट करतो. प्रोजेक्शनच्या ठिकाणी पण ठीक आहे, खूप नॉट्स वगैरे प्रोजेक्शन काढून आपण त्याचे वेगवेगळे बंच शीट्स वगैरे करून आपण त्याला वेल्ड करू शकतो. तिथं पण एक आहे, मोठे शीट्स घेतो. आणि इथं सीम वेल्डिंगमध्ये काय करतो आपण, सीम ठेवून जास्त वेल्डिंग करतो. आता बघा फ्लॅश बट आणि बटमध्ये आपण शक्यतो पाईप्स वगैरेच ठेवतो, रॉड पाईप्स वगैरे. पण स्पॉट वेल्डिंगच्या ठिकाणी पण, प्रोजेक्शन वेल्डिंग ठिकाणी पण आणि सीम वेल्डिंगच्या ठिकाणी पण आपण काय करतो, शक्यतो तिथं शीट्सच वापरतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये इतकंच आहे की आपल्याला वेल्डिंग, आपण पहिलं काय केलं, क्लासिफिकेशन बघितलं. क्लासिफिकेशन नंतर आता काय केलं, हे वेल्डिंगचे टाईप्स बघितले. त्या वेल्डिंगचे आता आपण 5 टाईप बघितले. बघा इथं बट वेल्डिंग आहे, फ्लॅश बट वेल्डिंग आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघा, आता इथं स्पॉट वेल्डिंग आहे, स्पॉट केलं आपण. प्रोजेक्शन वेल्डिंग आहे, नॉट्स वगैरे केले, सीट्सलाच केले आहे. पत्रे वगैरे असेल तुम्ही बघितलं असेल प्रोजेक्शन वेल्डिंगचं, तर तिथं आपण ते करतो. ठीक आहे. इथं ना सीम वेल्डिंग आहे, सीम प्रकारे आपण सीट्स असतात त्याला पूर्ण सीम वेल्डिंग आपण करतो. ठीक आहे. आता इथं आपण स्टॉप करू. बाकीचं आपण जे वेल्डिंग्स आहे राहिलेले ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. काही डाऊट्स असेल तर तुम्ही नंतर विचारू शकता. ओके. ठीक आहे. आता आपण इथं स्टॉप करू. ओके. थँक्यू.